आपले खालच्या कसे खिडक्या आहेत बघ, सेम तसेच 4 खिडक्या ते 3 आणले त्यांनी, 3 आणायचे ते बघ. आणि जाई पण आहे सर्वांना बघ. ही हे 2 मोठ्या खिडक्या आहेत, ह्या जाई पण बघा है ना, म्हणजे ओपन राहील ना सर्व. तिघां सर्वांना जाळ्या आहेत बघ. हे बघ, ह्याला पण आहे, ह्याला हे पण ठेवलं. मोठी ना विंडोची ना, डिस्टन्स ना, खिडक्या लावायच्या, जाळी लावायच्या आहेत, अजून काम खूप आहे. तरी एक एक प्रोसेस चालू आहे. तर बाहेरचं काम करून आलं, त्यासोबत ह्यांना पण आलो ना यांच्या दुकानातून की लावायला या. कामगारांच्या पाठी राहायला लागतं तर ते करतात. इकडे 2 गुळा. आणि आज जेवायला काय बघूया आपण, चला. आज जेवायला आमच्याकडे भेंडीची भाजी आहे, बटाट्याची तिखट भाजी, आणि पिठाचे गोळे. त्याच्या पिठाच्या गोळ्याची आपण चपाती बनवतो आहे. आणि डाळ आहे आणि भात आपल्याला. आवडलं का जेवण? कसं झालंय? मस्त. सगळ्यात जास्त काय आवडलं? बटाट्याची भाजी. तू बनवली? हो. सर्व छान आहे. भेंडीची भाजी पण, बटाट्याची भाजी पण, चटणी पण आहे, डाळ, भात, चपाती, सर्व चांगलं होतं. आता इथे जे खिडक्या होत्या ते वरती सर्व नेलेले आहेत. आता आपण वरती जाऊया आणि बघूया कसे लावतात आणि कुठे लावतात. ती कुठे इकडे लावणार आहे, इकडे लावणार आहे. पाठी खिडक्यांचं काम चालू आहे. 1 तासात खिडक्या सर्व बसून होतं. आणि तुम्ही समोर सिनेरी बघा. आता बघा, आपले वरती कामगार गेलेले आहेत आणि आपण जसे खिडक्या लावलेल्या आहेत खाली, तसेच वरती खिडक्या लावायचं काम चालू आहे. मला एक क्वेश्चन काजललाच विचारायचं आहे की काजल, आत्ता सध्याची लाईफ कशी आहे? नॉर्मल आहे का बिझी आहे? बिझी लाईफ आहे. आणि त्यामुळे काय प्रॉब्लेम्स होतात आहे? तर इकडे मी हात लावले आहेत ना, आता तुम्हाला काजलच सांगेल. काय सांगतेस तू, सांग. या बिझी लाईफमुळे ना आपल्या अर्ली 20s मध्ये आपल्याला प्री मॅच्युअर ग्रे हेअरचा खूप प्रॉब्लेम वाढलेला आहे. ग्रे हेअर म्हणजे अशा हेअर्स बघा मध्ये मध्ये वाईट होतात. हां. त्याची कारणं काय असतात? कारण प्रॉब्लेम आता कॉमन झालाय सगळ्यांना, आणि ते पण 20s मध्येच झालेलं आहे. आणि त्याचे कारणं असे सांगायला गेलं की जेनेटिक्स असतं, इम्प्रॉपर इटिंग हॅबिट्स असतं, वेदर कंडिशन असतं. आणि हे प्रॉब्लेमसाठी बाहेर रेमेडीज खूप आहेत, पण ते बोलतात ना हार्मफुल असू शकतं आपल्याला, किंवा त्याचे काहीतरी साईड इफेक्ट्स असू शकतात. पण आपण इथे आता मामा अर्थचा बघा, हे प्रोडक्ट्स आपण वापरायला घेतलेले आहेत आणि त्याचे नाव आहेत हिना रेंजचे प्रोडक्ट्स आहेत हे. आणि ह्याला म्हणतात मामा अर्थ हिना शॅम्पू. ह्याचं कंडिशनरसुद्धा येतो. आणि मामा अर्थ आपला हिना हेअर ऑइल. आणि मामाअर्थचे हिना रेंज प्रोडक्टच का मी ऑर्डर केलंय, कारण की हे पॅरेबिन आणि सिलिकॉन फ्री आहे आणि हार्मफुल केमिकल्स पासूनही फ्री आहे. आता इथे बघा, मामा अर्थच्या हिना शॅम्पूमध्ये 4 इन्ग्रेडियंट्स आहेत. पहिला आहे हिना काय करतं, आपले जे ग्रेइंग हेअर असतात ना त्याला प्रिव्हेंट करतं आणि हेअरला नरिश करतं. आणि ह्याच प्रोडक्टमध्ये आपला सेकंड इन्ग्रेडियंट आहे डीप रोस्ट कॉफी. ते काय करतं काजल? ते आपल्या हेअरच्या टेक्स्चरला वाढवतं आणि त्यामुळे आपले केस सॉफ्ट आणि सिल्की होतात. आणि ज्या कारणासाठी आपण हे शॅम्पू घेतलाय म्हणजे आपल्या ग्रेइंग हेअरला प्रिव्हेंट करण्यासाठी. त्याच्यात मेन इन्ग्रेडियंट हा 3rd इन्ग्रेडियंट आहे इंडिगो ऑइल. आणि ह्याचा 4th इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोकोनट ऑइल. ते काय करते काजल? ते आपल्या हेअर्सला नरिश आणि मॉइश्चराईज करतं आणि त्यामुळे आपले हेअर ग्रोथ वाढतं. आणि मला एक जनरल क्वेश्चन आहे, तुम्ही क्वेश्चन काजलला विचारतो, काजल तुम्हाला आन्सर देईल की हे जे शॅम्पूज, कंडिशनर किंवा हेअर ऑइल आहे ते कोण वापरू शकतं? हे सगळे वापरू शकतात, सर्वांसाठी आहे ना? सर्वांसाठी आहे. हां, तर मी तुला एक कॉमन क्वेश्चन विचारतो की प्रोडक्ट्स जर आपण बघितलेत तर प्रोडक्ट्स यूज कसे करायचे? आता मी सर्वात आधी या शॅम्पूबद्दल सांगते की हे यूज कसं करायचं आहे. शॅम्पू आपल्या हातात आपल्याला घ्यायचं आहे आणि वेट हेअर्समध्ये, म्हणजे आपण केस आधी आपले ओले करायचे, मग आपल्याला फिंगर टिप्सनी हेअर्सला लावायचे, पूर्ण हेअर्सला लावून घ्यायचं आणि मग वॉश करायचे. आणि बेस्ट रिझल्ट हवा असेल या शॅम्पूचा तर कंडिशनर सुद्धा यूज करा. मामाअर्थचा हिनाच कंडिशनर घ्या. मामाअर्थचा हिना कंडिशनरच घ्या. आणि आपल्याला ऑइल कसं यूज करायचं?
ऑइल कसं यूज करायचं आहे तर एक कॉईन असतो ना आपला नॉर्मल, एक सिक्का एवढं तेल घ्यायचं. आता कोणाकोणाचे केस मोठे पण असू शकतात, तर तुमच्या हेअर्स अकॉर्डिंग तुम्ही ऑइल घ्या आणि फिंगर टिप्सनी आपल्या स्कॅल्पला लावा आणि हेअर रूट्सला लावा आणि नेक्स्ट डे हिना शॅम्पूनी आणि कंडिशनरनी वॉश करा. आणि मामाअर्थचे जेव्हा पण आपण प्रोडक्ट्स मागवतो ना, तर ते काय करतात, आपल्या प्रोडक्टला त्यांच्या वेबसाईटवर लिंक करतात आणि त्या वेबसाईटचा इनिशिएटिव्ह आहे की 2025पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लांट करणार. हे मला खूप आवडलं. आणि सेकंडली मामाअर्थचा अँड्रॉइड ॲपसुद्धा आहे आणि iOS ॲपसुद्धा आहे. त्याचे सर्व लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सर्व ऑर्डर करू शकता. आणि आम्ही तुम्हाला एक कोड देतो SK2022 SK2022. हे जर तुम्ही कुपन कोड वापरला तर तुम्हाला फ्लॅट डिस्काउंट मिळतील मामाअर्थच्या सर्व प्रोडक्ट्समध्ये. प्रॉब्लेम काय झाला माहिती का, हा बार अडकतो आहे. आता इथे काय काय अपडेट केलं दाखवतो तुम्हाला. इथे दिसतं होल, दिसतं तुम्हाला होल दिसला, इथे होल मारलेला आहे, इथे होल आणि इथे होल. ॲक्च्युली ते लास्टच्या अगोदरपर्यंत गेले पाहिजे होते, पण ते काय झालं माहिती आहे का, जेव्हा इकडून मारतो ना तेव्हा ग्रिल, आता ते ड्रिल मशीन आहे ना अटकत होतं. तर कमीत कमी मी लास्टच्या ह्याला तरी मारून घेतलं. आणि ह्या खिडकीला पण, हे बघा ह्या खिडकीला पण आणि आपल्या पाठच्या खिडकीला पण मी मारून घेतलेलं आहे. मी ऑब्झर्व केलं ना की लास्ट टाईम पावसामध्ये पाणी कुठे जास्त येत होतं, फ्रंट साईडला खूप येत होतं, तर बॅक साईडला तर पाणी आलंच नव्हतं इकडे, तरी पण एक एक होल मारून घेतलेलं आहे बघा. आणि हे जे खिडक्या खाली जसे खिडक्या आहेत ते आम्हाला आवडले होते, तसेच खिडक्या आम्ही वरच्या साईडला केलेल्या आहेत. तर काजल आहे तिकडे नाश्ता बनवत असेल संध्याकाळचं. आणि तुम्हाला अजून एक इन्फॉर्मेशन द्यायची, खिडक्यांमध्ये पण खूप प्रकार आहेत. जसे काय येतेच वरती बघायला, चल काय काजल इकडेच आहे. मी सांगत होतो ना, जसे खिडक्यांमध्ये पण खूप प्रकार आहेत. जसे ॲल्युमिनियमचे असतात आणि वेगवेगळे मटेरियल असतात. हे मीडियम मटेरियल आहे आणि खूप छान आहे. ग्लासेसमध्ये पण फरक असतात खिडक्यांच्या, जसे ही ग्लास बघा आमची, हां तसेच ट्रान्सपरंट ग्लासेस असतात. वन वे ग्लासेस असतात. वन वे म्हणजे बाहेरून आत काहीच दिसत नाही आणि आतून बाहेर दिसतं, पण उजेडात रात्रीचं सर्व उलटं होतं, तसं झालेलं आहे. मग आज तर काय अपडेट द्यायचं आहे या घराबद्दल, तर इथून तर काही दिसत नाही आहे. आता जेव्हा तुम्ही आतमध्ये जाल तेव्हा इकडे बघा खिडकी लावलेल्या आहेत. आता कॅमेरा मी काजलला हँडओव्हर करतो. झालं खिडक्या लावून. खिडकी बघा केवढी मोठी आहे आणि माणूस इकडे बसू पण शकतो. म्हणजे खिडक्यांची हाईट आम्ही अशी दिली होती की समजा बसायला वाटलं तर बसू पण शकतो. असं नाही तर खिडक्या जरा वरती ठेवणार होतो, मुलं खालीच लावले. हा एक हे बघा, तीन ट्रॅक्स आहेत त्याला, 3 ट्रॅक्स. फर्स्ट ट्रॅक ही आणि स्मूथ आहे बघा, सेकंड ट्रॅक ही आणि थर्ड ट्रॅक आपली जाई दिसते. हे बघा जाई लावली तिकडे आणि हे बंद केलं. आता जाई उघडतो. जाईवाला झाला. या रूममध्ये पण बघा, हे पण अशाच फॉर्मॅटनी बनवलं होतं की माणूस असं बसू शकतो. ह्या कारणाने खिडक्या मोठ्या आहेत. आणि बघा जाई आणि 2 स्लायडिंग आपल्याला, ठीक आहे. आणि आम्ही जराशी अजून जागा इकडे सोडलेली आहे बघा, दिसते ही. हे कट आम्ही पुढे नाही बसवलं, कारण ह्याच्या पाठी ना हे येणार लोखंडी जाई असतात ना, म्हणजे माणूस पडायला नको. असं बसून सर्व खाली केळी काढायला जायचं. ग्रिल लावणार आहे. हे याची जाई इथे आहे. ही दुसरी, सेम तिसरी आणि सर्वांना होल मारून घेतलेलं आहे बघा. होल ना इकडे मध्येपर्यंत आतमध्ये पर्यंत आहे बघा, दिसतंय बघा होल आतमध्ये पर्यंत आहे ना. लाईट आली ना का, तर ते बाहेरून पाणी आलं ना तर, आणि पूर्ण नाही मारत. जर इकडे पण मारलं तर उपयोगच नाही, सर्व पाणी आतमध्ये येणार. तर लास्टच्या ह्याला सोडून सर्वीकडे होल मारायचा असतो. हे पण लास्टमध्ये तुम्हीच आम्हाला आयडिया दिली होती कमेंट्समध्ये, पण मी बोललो जेव्हा ड्रिलवाले येतील ना तेव्हाच मारायला होतील. आणि ते रील्समध्ये आणि यूट्यूबमध्ये ना घर दाखवणारं असं तसं फिलिंग येतं काहीतरी. इथे पण तेच जाई, म्हणजे प्रत्येक विंडोला जाई मारून घेतलेली. खालचं काम होतं तेव्हा एकालाच मारलं होतं, एकीला नाही. आणि
पेंडिंग वर्क म्हणजे ह्याच कॉन्ट्रॅक्टमध्येच त्यांना पेंडिंग वर्क राहिलेलं आहे. इथे कसं ग्रेनाइट अजून बसलेली नाही ना, ग्रेनाइट बसली की मग ह्याच्यात सुद्धा ठेवणार आहे. इकडे नॉर्मल जसे खाली आहेत ना स्लायडिंगवाले, इथे नॉर्मल आहे काचेच्या. आणि पाठच्या साईडला एक वेगळं आहे दाखवतो, हे एक पेंडिंग राहिलं आहे. आणि मी सर्वांची कामं कशी ठेवतो ना ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. 3 प्रकारचे करू शकतो आपण पेमेंट. एक तर ॲडव्हान्स, त्यांना जर ॲडव्हान्स पेमेंट हवं असेल तर त्यांना म्हणायचं मी 25% ॲडव्हान्स पेमेंट करतो आणि बाकीचं पेमेंट बाकी 50% आणि मग लास्टला सर्व झाल्यानंतर 25%. किंवा ह्यांचं कसं होतं 50% ॲडव्हान्स आणि 50% झाल्यानंतर, म्हणजे आता झालं ना, आता पेमेंट 50% पूर्ण करणार. तुम्ही डिसाईड करायचं कसं तुम्हाला पेमेंट करायचे. पण ॲडव्हान्स द्यावंच लागतं. मग ते कसं आवडीने येतात किंवा आपण त्यांना म्हणजे बोलतात नाही, आता पेंटरला मी ॲडव्हान्स दिला आहे, त्यांना मी धरून ठेवलं आहे ना. आणि इथे कसं येणार माहिती आहे, हा जरा मोठा पॅसेज आहे ना मोठा, तर इथे ते तसं येणार पण मध्ये एक्झॉस्ट फॅन येणार आहे. त्या हिशोबाने इकडे त्याचं विंडोचं काम केलं जाणार आहे. तर हे सर्व होतं विंडो वर्क. तुम्हाला विंडो वर्क कसा वाटला? काय तुला कसं वाटलं? आवडलं? तर हे सर्व अपडेट खाली पण खिडक्यांना होल मारून घेतलेलं आहे आणि कामं होत आहेत. आमचे जे कामगार आहेत ते जरा सुट्टीवर आहेत, काहीतरी वेगळ्या कारणाने सुट्टीवर आहेत. राहू दे, सुट्टी करू दे. आणि कसं वाटतं तुम्हाला पण? आपण तुम्हाला सांगा मला. आई खाली आहे, काव्या गुरु आहे ना. काव्या आणि आईची जोडी जमली आता. आई काव्याला सतवते, काव्य आईला सतवते, दोघे एक दुसऱ्यांना सतवते. हां ते बघ, आवाज बघा. सारे भारतीय माझे बांधव आहेत. व्हेरी गुड. काय काय करता काय आता? कुठं शिराल काय दुसरं? बसलेलं बघितलं कसं आहे ते? जागाच नाही कुठे, पण असं मजा येते ना कुठेतरी बसायला. किती पण आता मी तुम्हाला माझंच आमचं सांगतो, किती पण मोठा बंगला असू दे, घर असू दे, घर नंतर बंगला, पण ना कुठेतरी कोपऱ्यात अशी बसायची पण एक वेगळी मजा असते है ना. बेडवरतीच आहे. मी पण कधी कधी खालीच बसतो, कोपऱ्यात बसतो. हे कधी काढायचं? चला काढायला घ्या. हे आता झालं, दर दिवशी शो हे असं राहू दे. चला मस्त बाहेर थंडगार वाटतंय, मस्त थंड थंड. टाटा, येतो आम्ही. आता इथे पूजाचा कॉल आला आहे, तर आई बोलते आईला नो घाई, आम्ही चाललो भाजी आणायला, दळण आणायला. आणि बल्ब घेतलाच रिटर्न करायचा? घेतला. म्हणजे 0 बल्ब आम्ही घेतला ना, तो जास्तच उजेडवाला आहे, ते मी रिटर्न करतो. चला जाऊया. इथे बघा आम्हाला काव्य भेटले. काय काय घ्यायला आले होते सर्व घराचं. येतेस तू? नको नको नको, नको संध्याकाळी नको, संध्याकाळी जा तुझा. बाय बाय. टाटा. काय घेऊन आली? गहूच्या पेट्या किती किलोचा? 2 किलो 14 रुपये. फ्लावर कसा आहे? तुला 15ला पाव. किती अर्धा करू? मिक्स चटणी दिलेली आहे मस्त पैकी. हवा चटणीला सुगंध बघ असा आला मस्त एकदम. अरे बाबा,
अगं ते बटन धरायचं आणि मग चालू करायचं मम्मी. हे काय समोसा आता? चला सर्व करा. तुमची समोसा प्लेट रेडी आहे. मम्मीला आवडतो ना समोसा. आवडतो? कधीतरी अशी खाते म्हणून मला आठवलं. वन्स इन अ मंथ आहे ना. हा कधीतरी. दोघांना 2 समोसा आणि मी खाणार आहे की